तुम्हाला एक सांगते, पोलीस कसे असतात, पोलीस जिथं कुठेही पुरावा नाही अशा सुद्धा केस शोधत असतात. ते तुमच्या मनात, मला एक सांगा, या पूर्ण पृथ्वीवर कोण दुसरी बाजू घ्यायला का माझ्या सगळं, कोण म्हणायला का त्याचं बरोबर आहे का चूक आहे, त्यांना तपास तर करू दिलं पाहिजे ना. पण एक दिवसात काय होणार आहे? बरं, मी एकही फोन केले नाही पोलिसांना, नाही, उलट मुख्यमंत्र्यांशी मी बोलले. तक्रार माझ्याही मनात डोळ्यासमोर काहीच नाही ना, काही नाही, एकदम व्यवस्थित होतो. मला काय माहिती तुमच्या घरात काय, कुणाला माहिती? एवढं तुम्हाला माहित असूनही तुम्ही काही करू शकले नाही तर आम्ही बिना, आमचं तर काय माहितच नाही, देणं नाही. पण कोण विचारते कुणाच्या वैयक्तिक जीवनातले प्रश्न? सज्जन माणूस तर नाही विचारत. तुम्ही विचारणार का कोणाच्या घरात काय चाललंय? आपला का माहित नाही ना, ते कोण विचारत? काय म्हणजे एवढे शिकलेले, एवढं सुंदर जोडा वाटलंच नाही ना.